चला हरे आपण आता कृष्ण. आजचा अध्याय 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग आपण शिकणार आहोत. तर प्रथम ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 18 दिवस आलात, तास दीड तास रोज बसून गीता ऐकली, आनंद खरोखर श्रीकृष्णाचा आहे. तर आपण श्री राधा गोविंद यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग या अध्यायाचं अध्ययन चालू करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली, त्यांच्यामुळे आपण गीता समजू शकतो. त्यांना दंडवत प्रणाम करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊन आजचा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, दोघांनाही दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे आमचे को होस्ट कुमुद माताजी बघा, अगदी 6-6.25 क्लासमध्ये हजर असतात, स्क्रीन वगैरे सगळी शेअर करून तयार असते. मी नंतर येते, पण किती छान श्लोकाचं पठण करतात, त्यांना मनापासून धन्यवाद प्रणाम. आमची टेक्निकल टीम, कीर्तन करायला येणाऱ्या सर्व बायका मुली, या सर्वांच्या सहकार्यामुळे मी वर्ग घेऊ शकते. तर आता आज मोक्ष संन्यास योग, आज आपण याचा अर्थ जो काय आहे तो या अध्यायातच बघणार आहोत. आता अध्याय चालू झालाय प्रश्नांनी, पण त्या अगोदर आपण काल काय केलं हे आपण बघूया. अर्जुनाने विचारलं की जे अनाधिकृत उपासना करतात त्यांना कोणतं फळ मिळतं. आपल्या मनाचं ते करतात, शास्त्रात लिहिलेलं वाचत नाही. मग श्रीकृष्णाने हे उत्तर देताना पहिल्यांदा सांगितलं ही अनाधिकृत उपासना निर्माण होण्याच्या पाठीमागची कारण म्हणजे काय, 3 गुण. जो माणूस ज्या गुणात असतो त्याप्रमाणे त्याची श्रद्धा ठरते. ते 3 गुण ठरवतात की तो कुठल्या अन्नाचं सेवन करणार. तेच 3 गुण ठरवतात की यज्ञ सुद्धा तो कोणता करणार. म्हणून अन्न 3 प्रकाराचं आहे, उपासना 3 प्रकारची आहे, श्रद्धा 3 प्रकारची आहे, यज्ञ तप दान हे सुद्धा 3 प्रकारचे आहेत. आणि मग शेवटी कृष्णाने ओम तत्सत याचा अर्थ सांगितला आणि शेवटी अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर दिलंय की जे अनाधिकृत उपासना करतात त्यांना जे फळ मिळतं ते अनित्य असतं आणि त्यांना या लोकात किंवा परलोकात कुठेही सिद्धी मिळत नाही, त्यांना गती मिळत नाही. तर थोडक्यात म्हणजे ते जे काय प्रयत्न करतात ते असफल होतात, त्यांना फळ मिळत नाही. आता आपण या अध्यायात काय काय शिकणार आहोत. कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. मग कर्म जे आहे ते 5 घटक कोणते आहेत ज्यांनी कुठलंही कर्म सिद्धीस जातं किंवा कुठल्याही कर्माला यश केव्हा मिळतं याचं अनालिसिस या अध्यायामध्ये अर्जुनाला समजावून सांगितलेलं आहे. मग परत बघा 3 गुण मी सांगितलं ना, 3 गुण हे आपण जेव्हा या भौतिकाशी संपर्कात आल्यानंतर हे 3 गुण आपल्याला सोडतच नाही, ते सर्व काही नियंत्रित करतात. तुमची बुद्धी, तुमचा निश्चय, तुमचं सुख, तुम्ही जे कर्म करणार आहात ते, मग तो करता सुद्धा या 3 गुणाने प्रभावित होतो. तर तुमचं ज्ञान हे सगळं जे आहे वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत या 3 गुणांनी नियंत्रित होतात. त्याबद्दल आपल्याला आणिक माहिती समजणार आहे. मग वर्णाश्रम कृष्णाने स्थापन का केला हे आपल्याला समजणार आहे आणि यात तुम्हाला समजणार आहे की आता या कलियुगात कोणीच ब्राह्मण नाहीये, सर्वजण शूद्र आहेत. मग ब्रह्मस्तरावर जाणं म्हणजे काय, ब्रह्मभूत स्तरावर जाणं
म्हणजे काय हे पण आपल्याला इकडे सांगितलंय. शुद्ध भक्तीनीच आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते आणि मग शेवटी निष्कर्ष सांगितलेला आहे संजयने धृतराष्ट्रला. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. आणि हे अनुवादी तुम्हीच वाचा, मला वाटतं या आलेल्या नाहीयेत. हो, हिमांगी माताजी नाही आलेल्या आहेत. संन्यासस्तु महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेशः पृथक् केशी निषूदन. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशी निषूदन, मला त्याग आणि संन्यासाचे महत्त्व जाणायची इच्छा आहे. हरे कृष्ण. आता बघा, प्रथमच प्रश्नाने हा अध्याय चालू झालाय. अर्जुन काय कृष्णाला विचारतोय की मला त्याग आणि संन्यास याच्याबद्दल आणि विस्ताराने माहिती दे. आता त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय? त्याग म्हणजे जेव्हा आपण कुठलं तरी कर्म करतो पण ते फळ आहे ते पूर्ण आपण त्या फळाचा त्याग करतो, याला त्याग म्हणतात. आणि संन्यास म्हणजे काय? म्हणजे कर्म संन्यास. कुठलंही भौतिक इच्छांच्या आधारावर कर्म करायचं नाही. उदाहरणार्थ नोकरी, तर याला म्हणतात कर्म संन्यास. मग संन्यास म्हणजे असं का की कुठलंच कर्म करायचं नाही, असं नाहीये. मी म्हटलं भौतिक इच्छांच्या आधारावर कुठलीही कर्म करायची नाही, पण आध्यात्मिक कर्म मात्र सगळी करायची आहेत. अध्ययन, अध्यापन, दान धर्म, लोकांना कृष्ण भावना सांगणे, हे जे सगळं आहे, जे जे काय आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, दान, यज्ञ, तप, या ज्या आध्यात्मिक ही कर्म आहेत किंवा कृष्णाच्या आनंदासाठी जी जी सांगितलेली आहेत ती आपण करायची. तर अशा तऱ्हेने त्याग आणि संन्यास या दोन शब्दांमधला मी तुम्हाला फरक सांगितला. आता इकडे बघा, अर्जुन कृष्णाला हाक मारताना त्यांनी दोन शब्द वापरलेले आहेत महत्वाचे. एक म्हणजे ऋषिकेश आणि एक म्हणजे केशी निसूदन. आता ऋषिकेश म्हणजे काय? ऋषी म्हणजे इंद्रिये आणि ईश म्हणजे स्वामी, जो इंद्रियांचा स्वामी आहे, असं त्यांनी हाक मारताना त्याला हाक मारलेली आहे कृष्णाला. तर अशी त्यांनी हाक का मारली आहे? कारण त्याला माहिती आहे की कृष्ण हा एकटाच आहे जो आपल्या इंद्रियांना संयमित ठेवू शकतो. एकदा आपलं कृष्णाशी कनेक्शन झालं की अशी जादू होते की आपली इंद्रिय भौतिकाकडे जातच नाही. पण त्यासाठी आपल्याला कृष्णाकडे जावं लागतं. आपल्या जीवनाची दोरी कृष्णाच्या हातात द्यावी लागते. आता समजा जर तुम्हाला गाणं शिकायचं असेल तर तुम्ही काय कराल? जो एखादा विशारद आहे किंवा गायक आहे त्याच्याकडे गाणं शिकायला जा. किंवा समजा जर एका मुलाला क्रिकेट शिकायचंय तर तो कोणाकडे जाईल? तो एखाद्या क्रिकेटर ची जी जर अकॅडमी असेल तिकडे तो जाईल शिकायला. तर आता समजा जर आपल्याला इंद्रियांचा संयम ठेवायचा असेल, तुम्ही काय कराल? कोणाकडे जाल? जो कोण इंद्रियांचा स्वामी आहे त्याच्याकडे जा. तर अशा रीतीने अर्जुनाने 17 अध्याय आता ऐकलेले आहेत आणि प्रत्येक अध्यायावर अगदी दुसऱ्या अध्यायामध्ये स्थिताधीर मुनी बद्दल सांगितलेलं आहे की ज्याची इंद्रिय पूर्ण नियंत्रित असतात, त्याच्या पूर्ण कंट्रोल मध्ये असतात, जणू काय त्यांनी इंद्रिय वश केलेली असतात त्याची. तर स्थिताधीर मुनी झाला. असं करून 17व्या अध्यायापर्यंत कुठे ना कुठेतरी मनाचं कृष्णाने सांगितलंय. म्हणून इकडे त्यांनी हाक मारताना त्याला ऋषिकेश असं म्हटलंय. आणि दुसरं नाव केशी निसूदन आहे.
आता केशी नावाचा एक असुर होता. कंस कृष्णाला मारायला अनेक असुर पाठवत होता. तर त्यातला ज्यांनी अश्वरूप धारण केलं होतं तो केशी होता. आणि या असुराला कृष्णाने मारलं. इकडे तुम्हाला स्लाइड मध्ये तो फोटो दिसतोय. आता अर्जुन केशी सुदन का म्हणतोय? आता सुदन म्हणजे मारणे. मग आता अर्जुनाच्या मनामध्ये काही शंका होत्या. अगदी पहिल्या अध्यायापासून त्याला युद्ध करायचं नव्हतं. त्यांनी कारणं सांगितली. मग त्याला तो म्हणत होता, मी माझी प्रिस्क्राईब ड्युटी, माझं विहित कर्म करू शकत नाही. अशा अनेक शंका त्याच्या मनामध्ये येत होत्या. आणि त्यांनी विचारलं, पण मी का माझी ड्युटी करू इच्छितो पण करू शकत नाही. तेव्हा कृष्णाने त्याला सांगितलं, काम काम हा सर्वात मोठा वैरी आहे. मग असं एवढं ऐकल्यानंतर की कृष्णाने सांगितलं, अनेक शंकांचं कृष्णाने निरसन केलं. आता इकडे केशिनी सुदन का हाक मारत आहे अर्जुन? कारण माझ्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या या असुरासारख्या आहेत. त्या शंकांमुळे मला तुझी प्राप्ती होऊ शकणार नाही कृष्णा. त्याच्यामुळे ज्याप्रमाणे तू केशी राक्षसाला मारलंस त्याचप्रमाणे माझ्या शंकांना सुद्धा तू त्वरित मारून टाक, म्हणजे तुझ्याकडे जाण्याचा मार्ग मोकळा होईल. तर आता आपण ऐकूया कृष्ण उत्तर काय देणार आहे त्याग आणि संन्यास याबद्दल. कुमुद हरे माताजी. कृष्णा. हरे कृष्णा. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्याग आला विध्वंसजन संन्यास म्हणतात असे म्हणतात, आणि सर्व कार्याचा फलाचा त्याग त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. आता इकडे बघा, आपल्याला जो कोणी एक जबाबदार मानव आहे, मानव देह तर मिळालेला आहे, या देहाबरोबर जबाबदारी सुद्धा मोठी आहे. तर आपल्याला या दोन्हीपैकी एक काहीतरी करावंच लागतं. इदर तुम्ही फळाचा त्याग करा, फळाचा त्याग करू शकत नाही तर भौतिक इच्छांच्या आधारावर कोणतीही कर्म करू नका. एक काहीतरी आपल्याला करायचंय. आपण स्वार्थी होऊन मला दोन्ही गोष्टी पाहिजेत, हव्यात असं म्हणू शकत नाही. तर आपल्याला आता इकडे आणि विस्ताराने कृष्ण अर्जुनाला काय सांगणार आहे आपण ऐकूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. हरे ओके, माझी माताजी आल्या. वाचा. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोष पूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे कृष्ण सांगत आहे की काही बुद्धिमान माणसं असं म्हणतात की सकाम कर्म या प्रत्येक सकाम कर्मामध्ये कुठला ना कुठला तरी दोष आहे, म्हणून ते केलेच नाही पाहिजे, त्यांचा त्याग केला पाहिजे. पण इतर विचारवंत काय म्हणतात की नाही, आपण यज्ञ, दान, तप या कर्मांचा कधीच त्याग करू नये. आता यावर आणखी आपण ऐकूया कृष्णाने काय सांगितलंय. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यज्ञ दान तप कर्म न त्याज्यं कार्यम् एव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणां. हरे कृष्णा. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये, ती कर्मे केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण.
आता इकडे बघा, कृष्णाने सांगितलं यज्ञ दान तप याचा कधीच त्याग केला नाही पाहिजे. आणि ही जी कर्मे आहेत यज्ञ दान तप ही महात्म्यांना देखील पवित्र करतात. म्हणजे आपल्याला काय समजतं की जे महात्मे आहे, महात्मा म्हणजे कोण तुम्हाला माहितीये? जो कृष्णाच्या सेवेत लीन असतो, सतत कृष्णाचं कीर्तन करत असतो. तर असे जे महात्मा आहेत त्यांना देखील ते पवित्र करतात. म्हणजे त्यांना सुद्धा चित्तशुद्धीची आणि गरज असते. तर आपल्याला समजतं की यज्ञ दान तप या कर्माचा कधीही त्याग करू नये. मग काही लोक तप किंवा यज्ञ करतात, तर ती सुद्धा दोन प्रकारची असतात. काही म्हणतात की मला चांगला मुलगा पाहिजे, मला चांगली नोकरी पाहिजे, चांगली बायको पाहिजे, किंवा मला उच्च ग्रहांवर स्थान पाहिजे. ही जी या भौतिक इच्छा झाल्या, या आधारावर आपण कधीही कुठलंही यज्ञ तप दान या कारणांसाठी करायचं नाही. पण समजा जर तुम्हाला तुमची चित्तशुद्धी करायची असेल, चित्तशुद्धीसाठी तुम्ही जरूर यज्ञ दान तप करा, ज्याप्रमाणे तुमची आध्यात्मिक मार्गामध्ये उन्नती होईल. हे तर आपण कधीच सोडायचं नाही. आता इकडे ही गोष्ट आहे श्रीमद भागवतम 4था स्कंद. तर तिकडे एकदा असं झालं की दक्ष प्रजापतींनी यज्ञ करायचं ठरवलं. त्यांनी सर्वांना आमंत्रण दिलं, परंतु शंकराला आणि सतीला आमंत्रण दिलं नाही. एक दिवस सतीनी बघितलं, कैलासावर असताना विमानं चालली होती. हिमालयाच्या आपले तिचे जे वडील होते, त्यांचा राजवाडा होता, राजमहालाकडे त्यांच्या ही विमानं चालली आहेत. आणि विमाना मध्ये अगदी स्त्रिया सुंदर वस्त्र अलंकार घालून नटून सगळे चाललेले. तर तिला समजेना सगळे माझ्या वडिलांकडे का चाललेत. म्हणून तिने एकाला विचारलं की आज काय आहे. मग तेव्हा त्यांनी सांगितलं की आज दक्ष प्रजापतींनी यज्ञ ठेवलेला आहे. मग तिला असं वाटलं की मला का नाही बोलवलं, कदाचित माझे वडील विसरले असतील. म्हणून तिने शंकरांना सांगितलं की चला, माझे वडील विसरले असतील, पण आपण दोघंही जाऊया. शंकर म्हणाले मी येणार नाही आणि तूही जाऊ नकोस. परंतु ते सतीला मान्य नव्हतं आणि तिने हट्ट केला आणि ती गेली. तिकडे गेल्यावर तिला काय दिसलं की यज्ञ होणार आहे, त्यासाठी आसन ठेवलंय ब्रह्मदेवासाठी, विष्णूसाठी, पण तिच्या पतींसाठी आसन ठेवलं नव्हतं. आणि ती तिकडे गेल्यावर कोणीही तिच्याकडे बोललं नाही. आणि आपल्या पतीचा हा अपमान झालेला बघून तिने स्वतः योग अग्नीद्वारे आपल्या देहाचा त्याग केला. असं झाल्यावर शंकराला जेव्हा समजलं, तेव्हा त्यांनी दक्ष प्रजापतींचा शिरच्छेद केला. शिरच्छेद केल्यानंतर ब्रह्मदेव म्हणाले की हा यज्ञ जो आहे हा पूर्ण झालाच पाहिजे. आता तुम्ही शांत व्हा आणि दक्ष प्रजापतींना परत जीवन दान द्या. तर तिकडनंच एक बकरी चालली होती. त्या बकरी किंवा बकरा, तर त्या बकराच्या त्यांनी डोकं कापलं आणि दक्ष प्रजापतींच्या धडावर त्यांनी ते लावलं आणि त्याला जीवनदान दिलं. आता दक्ष प्रजापतीला पूर्वस्मरण सगळं झालं की आपण काय चूक केली. त्यांनी शंकरांची माफी मागितली आणि मग हे यज्ञ व्यवस्थित समाप्त झालं. तर इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात हा रिसर्चचा टॉपिक आहे की दक्ष प्रजापती डोकं कापल्यानंतर आपण काय म्हणतो, डोक्यामध्ये ब्रेन आहे आणि ब्रेन मध्ये मेमरी आहे. पण इकडे काय झालं की त्याला बकऱ्याचं डोकं लावलं तरी देखील त्याला स्मरण आलं आणि 15.15
यात दिलेलं आहे कुमुद माताजी 15.15 वाचू शकता? माताजी मी पाहते एकच मिनिट. हा, तर 15.15 मध्ये दिलेलं आहे कृष्णाने की मी हृदयामध्ये स्थित राहून स्मरण, विस्मरण आणि ज्ञान देतो. तर आपल्याला समजतं की जेव्हा दक्ष प्रजापतींना बकऱ्याचं डोकं लावलं, त्यांना स्मरण झालं आपण काय चूक केली, त्यांनी यज्ञ पूर्ण केलं आणि मग नंतर ते काशीला गेले आणि तिकडे ओम नमः शिवायचा त्यांनी जप केला. आता बघा 15.15 मध्ये काय सांगितलंय? सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टः मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहम् एव वेद्यः वेदान्तकृत्वेव विदेव चाहम्. मी सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. धन्यवाद. तर आता बघा इकडे काय सांगितलंय की आपल्याला यज्ञ, दान, तप हे केलंच पाहिजे. कलियुगाचा यज्ञ म्हणजे काय, कोण सांगणार? जप. हरे कृष्ण नाम जप. हा, नाम जप. मग आपण असं म्हणू शकतो का की मला वेळच नाहीये, माझं शेड्यूल खूप टाईट आहे, आपण असं म्हणू शकतो मला वेळ नाहीये म्हणून? नाही, आपल्याला जप हा केलाच पाहिजे कृष्णाच्या आनंदासाठी, आपलं कर्तव्य आहे म्हणून आणि फळाची इच्छा न ठेवता. पण प्रत्येक जण असं करू शकतो का? असं करू शकत नाही. का, ते कारण आपण बघूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. एतान्यपि तु सर्वाणि कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि इति मे पार्थ निश्चितं मतम उत्तमम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. तर कर्तव्य बुद्धीने आपण यज्ञ केला पाहिजे, आपण जप केला पाहिजे, फळाची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. कुमुद माताजी. माताजी मी माझ्या भाऊला सोडून येते माताजी. बरं बरं, चालेल. हा, तर आता इकडे बघा त्यांनी एक स्लाइड दाखवली आहे. त्या स्लाइड मध्ये 2 माणसं आहेत आणि एक बकरी आहे, ती नदीमध्ये पडलेली आहे, बुडत आहे. तर या माणसाला पोहायला येतं म्हणून त्यांनी बकरीचे प्राण वाचवले. तर अशी बुद्धी आपल्याला असली पाहिजे की माझं कर्तव्य आहे, मी काय करू शकतो का, मी या प्राण्याचा जीव वाचवू शकतो का, तर तो प्रयत्न आपण केला पाहिजे आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता केला पाहिजे. आणि जेव्हा आपण फळाची अपेक्षा ठेवत नाही, कर्तव्यापोटी आपण जप करतो, तेव्हा कृष्ण बघत आहे, त्याच्या अकाउंट बुक मध्ये लिहित आहे आणि आपण म्हणतोय बरं का मला फळाची अपेक्षा नाही. तुम्हाला वाटतं का की कृष्ण असा आहे की तो काहीच फळ नाही देणार? तो तर भरपूर तो द्यायलाच उभा आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आनंद मिळतो. तर अशा तऱ्हेने आपण कर्म, यज्ञ, दान, तप केलं पाहिजे. पण प्रत्येक जण असं करू शकत नाही. का करू शकत नाही? बघा, आता एखादा जर तमोगुणात असेल, बरं का, तमोगुण म्हणजे अज्ञान आहे आणि तो भ्रमितच आहे, म्हणून त्याला कर्तव्य काय आहे हे माहीतच नाहीये की आपण केलं पाहिजे, हे त्याला समजत नाही आणि तो करतही नाही. जो रजोगुणी माणूस आहे त्याला कर्तव्य करता येत नाही,
तो म्हणेल ही खूप कठीण गोष्ट आहे आणि त्याला भीती पण वाटते. तर असं का वाटतं? जो रजोगुणी आहे तो फळाशी पूर्ण आसक्त असतो. आता एखादा लॉयर असेल, एखादा बिझनेसमॅन असेल, त्याला तुम्ही सांगितलं की तुम्ही रोज जप करा. ते काय म्हणतील, मी जर जप करत बसलो 1-1 तास, 2-2 तास, माझ्या बिझनेसचं काय होणार? सगळे कस्टमर्स दुसरीकडे जातील. लॉयर म्हणेल की मी 1-1 तास, 2-2 तास जप जर करत बसलो तर माझ्याकडे क्लायंट्स येणारच नाही. तर ही भीती असते आणि त्यांना ही गोष्ट देखील खूप कठीण वाटते. मग तुम्ही सांगितलं ठीक आहे, तुम्ही जप करू नका, पण रोज 5 मिनिटं मंदिरात जा. आपल्या घराच्या समोरच मंदिर आहे. ते देखील त्यांना खूप कठीण वाटतं, ते जाऊ शकत नाही. तर अशा तऱ्हेने रजोगुणी माणूस आहे, त्याला भीती आणि जप करणं, मंदिरात जाणं हे कठीण वाटतं, म्हणून तो त्याचं विहित कर्तव्य करत नाही. पण जो सत्वगुणी असतो तो कसा असतो? तो ज्ञानी असतो आणि त्याला माहिती असतं की कर्तव्य आपण केलं पाहिजे. कर्तव्यासाठी वेळ ठेवली पाहिजे. त्याच्यासाठी कुठलीही सबब दिलेली चालणार नाही आणि तोच एकटा आपलं विहित कर्तव्य करू शकतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. 18, 13, 14. हे महाभाऊ अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान शरीर, करता विभिन्न इंद्रिये, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा ही 5 कारणे आहेत. हरे कृष्ण. आता इकडे या खूप छान हे श्लोक आहेत आणि याचा आपल्या प्रॅक्टिकल जीवनात सुद्धा ऍप्लिकेशन आहे, ते पण आपण बघूया. आता इकडे कृष्ण आपल्याला थोडस सांख्य सांगणार आहे, म्हणजे तो अनालिसिस करणार आहे. आता तो हे अनालिसिस करून आपल्याला काय सांगणार आहे हे मी तुम्हाला नंतर सांगते. आता जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा ते कर्म सफल होण्यासाठी काही गोष्टींची जरूरत असते. तर इकडे त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. तर ती 5 कारणे कोणती? म्हणून त्यांनी या स्लाइड मध्ये उदाहरण दाखवलंय. एक बाई आहे, हा, तर ती ड्रेस मटेरियल विकत आहे. तर आता हिला बिझनेस करायचा आहे. मग हिला काय लागतं? एक दुकान किंवा एक जागा, एक स्थान लागतं. हा, त्या स्थानावर आता तिचं दुकान एका बाजारात आहे, जिकडे खूप लोक जा ये करतात. मग ती स्वतः लागते, हा, की स्वतः दुकानात ती हजर लागते. मग तिला इंद्रिय लागतात. जे लेटेस्ट फॅशनचे ड्रेस मटेरियल्स आहे, ती विचार करते की मी बाहेर माझ्या दुकानामध्ये टांगते. मग तिला इंद्रिये लागतात. या इंद्रियानी ती काय करते? इंद्रियानी ती लोकांना हाक मारते किंवा लिहिते ती बाहेर की बाबा इकडे माझ्याकडे 2 ड्रेस मटेरियल घेतले की तिसरा तुम्हाला मोफत मिळणार, किंवा जे काय तिला लिहायचं असेल ते किंमत की इतक्या कमी रुपयामध्ये मी तुम्हाला ड्रेस मटेरियल विकते. तर यासाठी तिला इंद्रिये लागतात. मग प्रयत्न बघा, एक गिराईक आला तर 50 ड्रेस मटेरियल तिला शांतपणे काढून दाखवावे लागतात. हा प्रयत्न झाला. किंवा हे जे ड्रेस मटेरियल आहे तिला भारतातून जिकडे जिकडे ड्रेस मटेरियल स्वस्त मिळतात त्या त्या शहरातून तिला आणावं लागतं. तर हा प्रयत्न झाला. या 4 गोष्टी झाल्यानंतर तिच्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा जेव्हा याला अनुमती देईल, सँक्शन करेल,
तेव्हाच तिचा माल खपेल आणि तिला चांगला प्रॉफिट मिळेल. हे जे आपण आता हिचं कर्म बघतोय या बाईचं, की ती धंदा करते, कपडे विकते, तर ते जो काही तिला लाभ होणार आहे तर त्याचा आपण अनालिसिस करत आहोत, म्हणून याला सांख्य म्हणतात. आणि आपल्याला समजतं की 5 घटक आहेत ज्यांनी हे कर्म सिद्धीस जातं. आता त्यांनी आणि एक गोष्ट सांगितली, एका माणसाला स्कायस्क्रेपर करायची आहे, त्यासाठी काय लागतं? पहिल्यांदा जागा लागते, मग त्याच्यानंतर जे कोण काम करणार आहेत, एक इंजिनियर असेल, एक आर्किटेक्ट असेल, काही गवंडी असतील, लेबरर्स असतील, तर ही सर्व माणसे ही मिळून ही बिल्डिंग तयार करतात. मग प्रयत्न, हे जे तुम्हाला माहितीये, जे कन्स्ट्रक्शन वर्कर्स असतात ते किती 6-6 महिने, वर्षभर काम करत असतात बिल्डिंग उभारण्यासाठी. मग इंद्रिये, या इंजिनियरला, आर्किटेक्टला, जे गवंडी आहेत त्यांना इंद्रिये लागतात. तर आणि एवढं सगळं झाल्यावर आता 4 गोष्टी झाल्या, शेवटी कोण लागतो? परमात्मा जो आहे त्याचा सँक्शन लागतो. त्याचा जर सँक्शन मिळाला नाही तर तुम्ही असं बघितलंय का की एक बिल्डिंग अर्धवट झालेली आहे आणि पुढे काहीच काम होत नाही, म्हणजे काहीतरी लीगल इश्यूज आलेले असतात आणि त्याच्यामुळे ही बिल्डिंग अर्धवटच राहते. तर आता हे इतकं सगळं सांगितलेलं आहे. मग तुम्ही असं म्हणू शकता का हे 5 घटक आहे, 20%, 20%, 20%, 20%, 20% असं म्हणू शकता का तुम्ही? नाही. तुम्ही 99%, 100% जरी प्रयत्न केले, पण ते जर परमात्म्याला मान्य नसतील तर तुम्हाला यश मिळत नाही. तर कृष्ण आपल्याला इकडे हे सगळं का सांगतोय की कर्मसिद्धीस जाण्यासाठी हे 5 घटक आहेत. कारण आपल्यामध्ये एक मनामध्ये मिथ्या अहंकार असतो, मी करता, मी प्रयत्न केले, मी खूप अभ्यास केला, मला यश मिळालं, मी इतके दिवस रात्र प्रयत्न करतोय म्हणून घरी पैसा येतो. आपण म्हणतो मी करता आहे. इकडे कृष्ण सांगत आहे हा मिथ्या अहंकार आहे, या मिथ्या अहंकारावर कृष्ण वार करत आहे आणि सांगत आहे की या सर्वाच्या पाठीमागे मी आहे, माझी अनुमती असेल तरच तुम्ही जे करताय कर्म त्याला यश मिळू शकेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 18.16 म्हणूनच या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे ज्याला वाटतं मी करताय, कृष्णाने सरळ सरळ सांगितलंय तो मूर्ख आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 18.18 ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. आता जेव्हा आपण कर्म करतो ते कर्म करण्यासाठी प्रेरणा कोण देतं? तर ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता, याला ज्ञान त्रिपुटी म्हणतात. तर आता समजा जर मला कर्म करायचंय, मला त्याच्याबद्दल ज्ञान पाहिजे ना. आज मी जर असं म्हटलं मला विमान चालवायचंय आकाशात, पण मला ज्ञानच नाहीये विमानाचं काही, आणि ते कसं चालवायचं याच्याबद्दल आणिच ज्ञान नाहीये, मग मला प्रेरणा मिळेल का विमान चालवायची? नाही. आणि मी म्हणणारही नाही की मला विमान चालवायचं. तर ज्ञान ही गोष्ट लागते. कुठलंही कर्म करण्या अगोदर आपल्याला ज्ञान लागतं. एखादा क्रिकेटर असतो बघा,
तासन तास नेट प्रॅक्टिस करतो. का करतो? कारण त्याला काय ज्ञान आहे, मी मॅन ऑफ द मॅच झालो की मला इतके इतके कोटी रुपये मिळणार आहे, मला इतक्या ऍडव्हर्टिजमेंट्स येणार आहे. तर काय मिळणार आहे याचं त्याला ज्ञान असल्यामुळे तो तासन तास प्रॅक्टिस करू शकतो. किंवा साधं एखादे काही जे नोकरी करतात त्यांना सुद्धा ज्ञान आहे की मला महिन्याच्या अखेरीस किती पगार मिळणार आहे, आणि म्हणून ते उत्साहाने कामाला जातात. इतकंच काय, भगवद्गीता एखाद्या भक्ताला परत ऐकायची आहे, परत ऐकायची आहे. का तो ऐकत आहे? कारण त्याला माहिती आहे त्याला आनंद मिळत आहे. तर हे ज्ञान झालं. मग त्याच्या पुढे ज्ञाता. ज्ञाता आपण अगोदर बघूया. ज्ञाता म्हणजे कोण? कर्ता. मग जो कर्ता आहे तो कर्म करणार आहे. आणि तो कशाने कर्म करणार आहे? आपल्या इंद्रियांच्या द्वारे, इंद्रियांचा वापर करून तो कर्म करणार आहे. आणि ज्ञेय. ज्ञेय म्हणजे काय? की तुमचा गोल काय आहे, तुमचा उद्देश काय आहे. आता कोण म्हणेल की मला खूप पैसे पाहिजेत म्हणून मी नोकरी करतो. कोण क्रिकेटर म्हणेल मला प्रसिद्धी पाहिजे म्हणून मी इतका वेळ नेट प्रॅक्टिस करतो. कोण म्हणेल मला खूप आनंद पाहिजे. तर हे जे ज्ञेय आहे हे सुद्धा माहित पाहिजे. आणि या सर्व गोष्टी प्रेरणा देतात आणि मग आपण कर्म करतो. आता कर्म करताना सुद्धा स्थूल शरीराने आपण कर्म करतो, पण स्थूल शरीर कर्म करण्या अगोदर आपल्या सूक्ष्म शरीरामध्ये ते कर्म केलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ मला आता भाजी आणायला जायचंय. मग भाजी आणायला जायच्या अगोदर मी विचार केलेला आहे, दुपारीच विचार केलेला आहे की मला जायला मी बसनी जाईन, टॅक्सीनी जाईन किंवा माझी स्कूटर गाडी असेल त्याने मला 10 मिनिटं लागतील. मग मी मनामध्ये ठरवलंय की मला काय काय विकत घ्यायचं आहे, कुठली फळं पाहिजे, कुठली भाजी पाहिजे, आणि मला घरी यायला किती वेळ लागेल. ऑलरेडी हे जे कर्म मी करणार आहे एकदा ते तुमच्या सूक्ष्म शरीरात, तुमच्या मनामध्ये ऑलरेडी केलं असतं आणि मगच तुम्ही स्थूल शरीराने ते कर्म करता. इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. एक बास्केटबॉल प्लेयर आहे. आता हा जो बास्केटबॉल प्लेयर आहे त्याला ज्ञान आहे बास्केटबॉल कसा खेळायचा. ज्ञाता. ज्ञाता म्हणजे स्वतः तो करता, ते कर्म म्हणजे बास्केटबॉल, आणि त्याच्या इंद्रियाने तो हा जो खेळ आहे तो खेळणार आहे. आणि ज्ञेय म्हणजे काय? की ऑब्जेक्ट किंवा उद्देश, गोल. त्याचा गोल काय आहे? की मला 4 गोल्स तरी मी करणार आहे किंवा मला ही मॅच जिंकायची आहे. तर अशा तऱ्हेने हे जे आपण अगोदर विचार करतो आणि मग कर्म करतो, तर त्या पाठीमागे ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता या गोष्टी कर्माला प्रेरणा देत असतात. आता रजोगुण, नाही हे नाही वाचायचंय. आता रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण याचा प्रभाव आपल्या बुद्धीवर पडतो, आपल्या कर्मावर पडतो. जो कर्ता कर्म करत आहे त्याच्यावर पडतो, आपल्या बुद्धीवर, आपल्या निश्चयावर आणि आपल्या सुखावर, या सर्वावर या गुणांचा प्रभाव कसा पडतो ते आता आपण ऐकूया. हरे कृष्ण. 18.19 भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18.20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अभिव्यक्त
आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक समज. 18.21 ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे ते आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 18.22 आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला ध्यानाला नाही, तमोगुणी ज्ञानाला ध्यानाला आहे. नाही ध्यान ते लिहिलंय तिकडे पण तो टायपो एरर आहे. अच्छा, त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. बरं, आता बघूया जे सात्विक ज्ञान कसं असतं की आपल्याला प्रत्येकामध्ये तोच परमात्मा दिसतो. आता तुम्ही मला उदाहरण देऊ शकाल का आपल्या शास्त्रामध्ये कुठल्या एका संताचं की ज्याला अनंत भूतांमध्ये एकच परमात्मा दिसत आहे? कोण सांगू शकेल का? काय सांगायचंय माताजी परत एकदा की अनंत रूपामध्ये ज्याला एकच परमात्मा दिसतो असं उदाहरण देऊ शकता का कुठल्या संताचं? प्रल्हादजी. बरोबर आहे. आणि नामदेव महाराज सुद्धा आहेत. एकनाथ महाराज सुद्धा आहेत. बरोबर. आणि कोणाला सांगायचंय? बरं, नामदेव महाराज एकदा भाकऱ्या करत होते आणि त्याने अशा भाकऱ्या ठेवल्या होत्या एकावर एक आणि एक कुत्रा येतो आणि एक भाकरी पळवून घेऊन जातो. तेव्हा ते कुत्र्याच्या पाठी धावत जातात की सुकी भाकरी खाऊ नकोस, तू तुझ्या घशाच्या खाली जाणार नाही, मी थोडं तूप घालतो भाकरीवर. ते पळत पळत आपलं काम सोडून त्या कुत्र्याच्या पाठीमध्ये का गेले? कारण कुत्र्यामध्ये देखील त्यांना तोच परमात्मा दिसत होता. आणि हे जे आहे की ज्या ज्ञानाद्वारे भिन्न भिन्न शरीरात भिन्न प्रकारांचे जिवंत अस्तित्व आहे, म्हणजे आपण काय म्हणतो, हा सिंह आहे, हे माकड आहे, ही गाय आहे, हा चांडाळ आहे, हा पंडित आहे, आपण असं म्हणतो कारण आपल्याला प्रत्येकामध्ये परमात्मा दिसत नाही. आणि तमोगुणी जे ज्ञान असतं, तुम्ही असं म्हणा ते पशुतुल्य असतं, म्हणजे त्यांचं जे ज्ञान असतं ते मर्यादित असतं, त्यांच्या शरीरापुरतच ते मर्यादित असतं. आणि त्यांचं ज्ञान म्हणजे माझ्या शरीराला समाधान मिळतंय ना, माझं शरीर कम्फर्टेबल आहे ना, इथपर्यंतच त्यांचं ज्ञान जातं. मी सांगितलं तुम्हाला हे पशुतुल्य असतं, म्हणजे खाणं पिणं झोपणं मैथून आणि आपल्या घराचं रक्षण करणे इथपर्यंतच या लोकांचं ज्ञान पोचतं. आपल्याला या भौतिक जगामध्ये अशी माणसं खूप दिसतात ज्यांचं तमोगुणी ज्ञान आहे. हरे कृष्ण. माधवी माताजी. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.23 जे कर्म नेमलेले आहे आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. 18.24 परंतु फल आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. 18.25 जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व
भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. आता सात्विक कर्म कसं केलं जातं की आपली आसक्ती नसते फळाकडे, कृष्णाच्या आनंदासाठी आपण कर्म करतो आणि कर्म करण्याच्या पाठीमागे आपले स्वतःचे भाव नसतात काही की हे कर्म मला आवडतं, हे कर्म मला आवडत नाही. म्हणजे राग आणि द्वेष हे दोन्ही भाव नसतात, पण आपण कर्म कसं करतो, कृष्णाच्या आनंदासाठी करतो. आता इकडे त्यांनी सांगितलंय की आसक्ती नसली पाहिजे. म्हणजे आपण कर्म जेव्हा करतो तेव्हा अनासक्तीने केलं पाहिजे. आता कधी कधी असं होतं की अनासक्ती सुद्धा दुसऱ्या तऱ्हेची आसक्ती असते. आता तुम्हाला उदाहरण देते मी की तो कोल्हा आहे, त्याला ती द्राक्ष मिळत नाही म्हणून तो काय म्हणतो की द्राक्ष आंबटच आहे आणि तो तिकडनं जातो. म्हणजे खरं मनामध्ये त्याला माहितीये द्राक्ष गोड आहे, त्याला हवी आहे, पण त्याला मिळाली नाहीये ती गोष्ट, म्हणून त्याला अनासक्ती आलीये, म्हणून तो त्या द्राक्षांकडे अटॅच होत नाहीये. मनातून त्याला पाहिजे पण तो ते मिळवू शकत नाही. तर अशी डिटॅचमेंट किंवा अशी अनासक्ती आली नाही पाहिजे. अनासक्ती, वैराग्य हे फ्रस्ट्रेशननी न येता ते ज्ञानाने आलं पाहिजे. तुम्ही शास्त्र वाचली पाहिजे. मग कुठलंही कर्म करताना, आता जर तुम्ही असं म्हटलं मी कर्म करते, जे काय होतंय ना ती कृष्णाची इच्छा, किंवा दुसऱ्या तऱ्हेने तुम्ही म्हटलं मी काहीही कर्म करणार नाही, कृष्णाला काय करायचं ते करू दे, हे दोन्हीही चुकीचे विचार झाले. आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याला जे कर्म करायचंय ते खूप उत्साहाने केलं पाहिजे आणि त्याला अटॅचमेंट ठेवली नाही पाहिजे. जेव्हा आपण अशा तऱ्हेने कर्म करतो तेव्हा आपण ते कर्म त्याला सात्विक कर्म असे म्हणतो. आता अर्जुन बघा, सगळी गीता सांगितल्यावर युद्ध करणार आहे. युद्ध का करणार आहे? तो कृष्णाला हवाय म्हणून तो युद्ध करणार आहे. याला वैराग्य भाव म्हणतात. त्याला आता तो काहीही विदाउट अटॅचमेंट अनासक्तीने युद्ध करणारे, पण कसा करणारे? जोमाने करणारे. जे काय काम आपण कृष्णासाठी करणार आहोत त्याच्यामध्ये भरपूर उत्साह पाहिजे. आता इकडे त्यांनी सांगितलंय की जो माणूस कर्म करतो आणि फळाशी त्याची आसक्ती असते किंवा इंद्रिय तृप्तीसाठी तो कुठलं कर्म करतोय, महत् प्रयास, मोठ्या प्रयासाने तो कर्म करत आहे, तर हे जे कर्म केलं जातं याच्या पाठीमागे मिथ्या अहंकार असतो आणि मी करता मी भोगता. तर असं जे कर्म आपण करतो स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी, त्याला रजोगुणी कर्म असं म्हटलं जातं. आता तामसिक कर्म, तामसिक कर्म म्हणजे काय? इकडे त्यांनी सांगितलं की जेव्हा आपण शास्त्राच्या विरुद्ध जे काय दिलेलं आहे म्हणजे विकर्म करतो तेव्हा आपण काय करतो? हिंसा. आता इकडे तुम्हाला प्रॅक्टिकल लाईफ मध्ये जर सांगायचं असेल तर करप्शन, लोक ब्राईब घेतात, इतर गरीब लोकांकडे पैसे नसताना सुद्धा ते त्यांच्याकडून पैसे घेतात. करप्शन, गॅमलिंग, दारू पिणे, प्राण्यांना मारणे, प्राण्यांचा मांस खाणे, ही सर्व तामसिक कर्मे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इकडे कर्ता म्हणायचंय, क्रिया नाही. काही काही टायपो एरर्स आहेत. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 3 प्रकारचे कर्ता. हा सॉरी,
तीन प्रकारचे करता. 18.26 जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यश अपयश यामुळे विचलित न होता आपले कर्मे करतो त्याला सात्विक करता असे म्हणले जाते. 18.27 जो करता कर्म आणि कर्मफल प्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी शाळू अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी करता म्हटले जाते. 18.28 जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो जो भौतिकवादी हट्टी कपटी दुसऱ्याचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी सदैव आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी करता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता बघा, सात्विक करता कसा असतो, आपलं कर्म तो कसं करतो कृष्णाच्या आनंदासाठी, ही माझी ड्युटी आहे आणि मी हे केलंच पाहिजे असं जे जाणून करतो, ज्याला ज्ञान असतं त्याला सात्विक करता म्हणतात. तो जेव्हा कर्म करत आहे तेव्हा तो फळाकडे नाही बघत आहे, मला यश मिळणार आहे की नाही, यांनी तो कर्म करतच नाहीये, तो कृष्णाच्या आनंदासाठी कर्म करतोय, त्याचं बेस्ट जे काय आहे तो देत आहे आणि कृष्णासाठी जेव्हा तो फळ देणार आहे तेव्हा यश अपयश याने तो विचलित होत नाही. पण जो रजोगुणी असतो, मी म्हटलंय रजोगुण म्हणजे असंख्य इच्छा असतात, ही लोक फळाशी अटॅच्ड असतात, त्यांना आसक्ती असते, त्यांना हवं ते फळ मिळालं की ते आनंदी होतात आणि जर नको ते फळ मिळालं किंवा त्यांना अपयश मिळालं तर मात्र ते खूप दुःखी होतात. तर अशी जी माणसं असतात रजोगुणी, ती कशी असतात, अत्यंत लोभी असतात, दुसऱ्यांचा द्वेष करणारी असतात आणि एकसारखं त्यांचं जे मन आहे पेंड्युलम सारखं कधी सुखात असतं तर कधी दुःखात असतं. आता तामसिक करता म्हणजे काय, हा विकर्म करतो, जे शास्त्रात लिहिलेलं आहे हे तर त्याला माहीतच नसतं, शास्त्राच्या विरुद्ध तो करत असतो. आता इकडे त्यांनी उदाहरणं दिलेली आहे की ही लोक जी असतात ती कशी असतात, हट्टी कपटी, दुसऱ्यांचा एकसारखा अपमान करत असतात, आळशी असतात. तर अशी जी तमोगुणी लोक असतात त्यांना जणू काही गुणाने आपल्या बेड्यानी, तुम्ही बघितलंय का चोरांना कसं बेड्यानी बांधलं जातं हात पाय, त्याचप्रमाणे तमोगुणानी यांना अगदी घट्ट बेड्यानी बांधलेलं असतं आणि त्यांना आपल्यासारखी साधी लोक सोडवू शकत नाही. त्या बेड्या जे आहेत ते फक्त एखादे गुरु जे आहेत ते त्या बेड्यातून या लोकांना काढू शकतात, ते जे तमोगुणी आहेत ते. आता पुढे आपण आणि बघूया तमोगुणाचा इतर कसा आपल्या बुद्धीवर प्रभाव आहे. आता इकडे बुद्धी म्हणायला पाहिजे तुम्हाला, क्रिया नाही. हरे कृष्ण. 18.19 भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित तीन प्रकारची बुद्धी. 18.30 हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. 18.31 हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसी बुद्धी होय. 18.32 भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी बद्ध धर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. तर इकडे जरासं चुकीचं झालंय, धर्माला अधर्म आणि धर्माला अधर्म असं आहे, पण ठीक आहे, मी तुम्हाला हे समजून सांगते. तर इकडे पहिल्यांदा त्यांनी सात्विक बुद्धी सांगितली. सात्विक बुद्धीचा माणूस कसा असतो, तो ज्ञानी असतो.
त्यांनी शास्त्र वाचलेली असतात, त्याच्या मनामध्ये कन्फ्युजन नसतो, गोंधळ नसतो, काय करायचंय ही क्लॅरिटी असते. त्याच्यामुळे तो काही झालं तरी चुकीची कर्म करत नाही. आणि मला हे माझं कर्तव्य आहे, जप करणं हे माझं कर्तव्य आहे, हे त्याला क्लिअर माहित असतं. आणि कोणी सांगितलं चल आज आपण सिनेमाला जाऊया, तो विचलित होत नाही. आणि ही जी बुद्धी आहे, जिकडे मनामध्ये गोंधळ उडालेला नसतो, त्याला सात्विक बुद्धी म्हणतात. आणि ज्ञान असल्यामुळे शास्त्राच्या आधारावर किंवा शास्त्रात सांगितलंय त्याप्रमाणे तो कर्म करतो. याला प्रवृत्ती असं म्हणतात. प्रवृत्ती म्हणजे काय की ज्ञानाच्या आधार, या माणसाला शास्त्राचं ज्ञान आहे आणि त्या आधारावर आता तो त्याचं कर्तव्य करत आहे, याला प्रवृत्ती म्हणतात. आता राजसी बुद्धी हा कसा आहे की काय करायचं आणि काय करायचं नाही गोंधळ उडालेला आहे. थोडस वाचलंय, बेसिक नॉलेज आहे, पण जास्त नॉलेज नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला असं होतं ना, कळतं पण वळत नाही. आपल्याला माहितीये जप करायचा, पण आपल्याला असंही वाटतं की मला मजाही करायची आहे. तर ही जी अशी बुद्धी आहे ही राजसी बुद्धी आहे. ही बेसिक नॉलेज असतं, पण आपण त्याच्यावर ऍक्शन घेऊ शकत नाही. मग आता पुढे तामसी बुद्धी. तामसी बुद्धी म्हणजे कशी असते, जी धर्माला अधर्म समजते आणि अधर्माला धर्म समजते. म्हणजे ही जी तामसी बुद्धी असलेली माणसं आहेत त्यांना आपण नास्तिक म्हणतो. ते काय म्हणतात की जो एक खरोखर महात्मा आहे त्याला ते म्हणतात हा साधा पुरुष आहे, आणि जो साधा पुरुष आहे त्याला ते महात्मा म्हणतात. आणि त्यांची बुद्धी नेहमी चुकीच्या दिशेने जाते. एखादा दारू पिणारा असेल, दारुड्या असेल, तो काय करेल की दारू पिण्यासाठी त्याच्या बायकोला, त्याच्या घराला सुद्धा विकून टाकेल. तर अशा तऱ्हेने ही जी बुद्धी आहे, जे विकर्मी आहेत किंवा जे नास्तिक आहेत त्यांची बुद्धी तामसिक असते. हरे कृष्ण. निश्चय म्हणायचंय तुम्हाला. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे निश्चय 18.33. आणि अशा रीतीने जो मनुष्य प्राणी आणि जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34. परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो तो निश्चय राजसिक होय. 18.35. हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धीपूर्ण धृती म्हणजे तामसी धृती होय. हरे कृष्ण. आता बघा, सात्विक निश्चय म्हणजे काय की हा जो माणूस असतो तो त्याच्या मनाला कंट्रोल करू शकतो, त्याच्या इंद्रियांना कंट्रोल करू शकतो. त्याच्यामुळे त्याचा निश्चय कसा होतो, दृढ निश्चय होतो, दृढ व्रत असतात ते. श्रील प्रभुपादांनी ते अमेरिकेला गेले, त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले, तरी त्यांचा निश्चय डळमळला नाही. त्यांनी इकडे श्री राधा दामोदर वृंदावनामध्ये संन्यास झाल्यानंतर ते तिकडे शिफ्ट झाले आणि त्यांनी ग्रंथ लिहायला सुरुवात केली, अनुवाद केले अनेक ग्रंथांचे. हा जो त्यांचा निश्चय होता, त्यांच्या आड कोणीही येऊ शकला नाही. त्यांची स्वतःची प्रकृती सुद्धा, ते जेव्हा वृंदावनामध्ये हे सगळं लिहायचे, अनुवाद करायचे, पुस्तकं लिहायचे, बॅक टू गॉड हेड हे मॅगझिन त्यांनी छापलं होतं, स्वतःमध्ये दिल्लीला यायचे,
मॅगझिन्स विकायचे. तर तेव्हा एकदा रस्त्यावरून चालत असताना त्यांना एका गायीनी जोरात धडक दिली आणि ते खाली पडले. मग त्यांना कोणीतरी बघितलं, त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले वगैरे. पण तरी देखील त्यांचा निश्चय इतका होता, बरं झाल्यावर परत त्यांनी हे सर्व चालू केलं. तर अशा तऱ्हेने हा जो निश्चय आपण त्याला सात्विक म्हणतो. राजसिक निश्चय म्हणजे काय, की चला आता मी हरे कृष्णा महामंत्राचा जप करायला बसले, एक माळ सुद्धा झाली नाही, मला फोन आला की आज आपण सिनेमाला जायचंय किंवा आज क्रिकेट मॅच आहे, आपल्या सोसायटीतली सगळी लोक अमक्या अमक्या ठिकाणी जमणार आहे, तू पण ये. लगेच माळ मी जागेवर ठेवली आणि गेले. म्हणजे हा जो निश्चय आहे हा राजसिक आहे. कारण का, मला इच्छा असंख्य आहेत, खूपच इच्छा आहेत. या असंख्य इच्छांमध्ये एक इच्छा आहे की मला जप करायचा आहे. तर असं जर असेल तर इतर ज्या इच्छा असतात त्या खूप बलवान होतात आणि त्यांना आपण जास्त प्राधान्य देतो, जपाला नाही. तर हे झालं. आता तामसिक निश्चय कसा असतो, म्हणजे आता तुम्ही जर बघितलं असेल तर काही लोक खूप भांडखोर असतात आणि ते कसे असतात, ठरवतात की मी अमक्या अमक्या माणसाकडे जन्मभर बोलणार नाही आणि ते त्याच्यामध्ये सक्सेसफुली होतात, यशही मिळवतात. तर हा जो निश्चय आहे हा तामसिक आहे. मग अशा निश्चयाने काय होतं, तुम्ही त्या निश्चयाशी इतके तुम्ही एकरूप होता, मग मनामध्ये त्या दुसऱ्या माणसाबद्दलचे वाईट विचार, असे विचार तुम्ही मनामध्ये बाळगता आणि हे जे अनप्रोडक्टिव्ह थॉट्स आहेत किंवा हे जे विचार आहेत ज्यांनी आपल्याला काहीही चांगलं होणार नाही, हे बाळगल्या नंतर आध्यात्मिक पतन आपलं होतं. तर अशी जी माणसं असतात, जो असा निश्चय करून असतात की या माणसाने माझा अपमान केलाय, आता समोर हा कधीही माझ्या आला तर मी याचा अपमान करणारच आहे. तर अशा तऱ्हेने हे जे निश्चय असतात हे तामसिक असतात, ही तमोगुणी लोक असतात. आता इकडे सुख म्हणायला पाहिजे. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे सुख आहे. 18.37 जे आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्कारी जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हणले आहे. 18.38 इंद्रियाच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हणले जाते. 18.39 आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. आता सुख आरंभी विषासमान आहे पण शेवटी अमृततुल्य आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की रोज पहाटे 4ला उठा, जप करा. तर सकाळी साखर झोपेतून उठायचं म्हणजे काय, विषासारखं आहे. पण रात्री 9ला बघा, तुमचा जप झालेला असतो, तुमचं वाचन झालेलं असतं, तुमचं ऑफिसमध्ये काम व्यवस्थित झालेलं असतं आणि घरी आल्यानंतर वेळही मिळतो. पण प्रारंभी हे कसं वाटतं, लवकर 4ला उठायचं म्हणजे विषासमान, पण शेवट कसा होतो, सगळं झालेलं असतं, अमृततुल्य असतं. आता हे जे राजसिक सुख आहे कसं आहे, इंद्रियांच्या विषयांशी संयोग आल्याने आपल्याला असं वाटतं की हे सुखच आहे, परंतु खरं हे सुख नसतं, हे विषासारखं असतं. आता कोणाला वाईन घ्यायची वाईन खूप आवडते
प्रथम जिभेला कसं वाटतं, खूप छान वाटतं, पण रोज वाईन किंवा दारू घ्यायची सवय झाली की मग काय होतं, शेवटी हे विषासारखं असतं. कुठले ना कुठले तरी मेडिकल प्रॉब्लेम्स उद्भवतात. किंवा कोणाला रोज तेलकट खायची सवय, कधी बटाटे वडे, समोसे, भजी, सगळे तेलकट पदार्थ खायची सवय. प्रारंभी कसं आहे, हे अमृतासारखं आहे, आपल्या जिभेला खूप आवडतं, पण या सर्वांचा वाईट परिणाम आपल्या देहावर होतो आणि अनेक वर्षाने ते आपल्याला दिसतं. तर शेवट कसा आहे, विषासारखा आहे. आता जे तामसिक सुख म्हणजे हे तमोगुणी माणसं जी असतात हे भ्रमित असतात, त्यांना ज्ञानच नसतं. म्हणून एकसारखं खूप वेळ झोपायचं, खूप आळशीपणा, आजचं काम उद्यावर ढकलायचं, हे जे ते करत आहे, प्रारंभी सुद्धा हे विषासारखं आहे आणि याचा अंत सुद्धा जो आहे तो विषासारखाच आहे. म्हणजे यात काहीच चांगलं नाहीये सुरुवातीपासून शेवटपर्यंत. याला तामसिक सुख म्हणतात. हरे कृष्ण. आता आपण वर्णाश्रमावर नाही आता हा वर्णाश्रम आहे. तर ही वरची लाईन वाचू नका माधवी माताजी, डायरेक्ट हे वाचा. या आहेत का कुमुद माताजी? बरं चालेल, मी वाचते मग. क्षमोदमस्तप शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्म कर्म स्वभावजम. वाचता माधवी माताजी हे? हो वाचते, मला वाटलं पूर्ण वाचताय. हरे कृष्ण. 18.42 शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. हरे कृष्ण. आता कर्म जो वर्णाश्रम आहे, वर्ण म्हणजे ऑक्युपेशन किंवा आपला व्यवसाय, आणि आश्रम म्हणजे तुमच्या जीवनाची, तुमच्या आध्यात्मिक जीवनाची जी स्टेज आहे किंवा तुम्ही ज्या आध्यात्मिक पायरीवर आहात त्याला आश्रम म्हणतात. आता व्यवसाय 4 तऱ्हेचे आहेत किंवा वर्ण 4 तऱ्हेचे आहेत: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. मग कृष्णाने आपल्याला इकडे सांगितलंय की कोण ब्राह्मण आहे, कोण क्षत्रिय आहे, कोण वैश्य, कोण शूद्र, हे तुमच्या जन्माने ठरत नाही, तुमच्या गुणानुसार ठरतं. जर तुम्ही सत्व गुणात असाल तर तुम्ही ब्राह्मण, जर तुम्ही रजो गुणात असाल तर क्षत्रिय, जर तुम्ही थोडासा रजोगुण, थोडासा तमोगुण यांचं मिक्सचर असेल, याचं मिश्रण असेल तर तुम्ही वैश्य, आणि तमोगुणात असेल तर तुम्ही शूद्र. आता जर आता आपण किती सहजपणे म्हणतो की आमका आमका ब्राह्मण आहे, आमका आमका वैश्य आहे, पण इकडे आपल्याला काय समजतं, जर एखादा ब्राह्मण असेल तर त्याच्यामध्ये 9 गुण पाहिजेत. कोणते 9 गुण? शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता. हे 9 गुण जर असतील, असं नाही माझ्याकडे 8 गुण आहे, एकच गुण नाहीये, नाही, मग तुम्ही ब्राह्मण नाही. 9च्या 9 गुण तुमच्याकडे असतील तरच तुम्ही म्हणू शकता की मी ब्राह्मण आहे. जर तुमच्याकडे 7 गुण असतील, कोणते गुण? शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व, हे जर तुमच्याकडे 7 गुण असतील तरच तुम्ही म्हणू शकता की मी क्षत्रिय आहे किंवा आमका आमका माणूस क्षत्रिय आहे. आता वैश्य, वैश्य काय करतो? कृषी म्हणजे फार्मिंग, गोरक्षा, व्यापार म्हणजे बिझनेस, ट्रेडिंग, हे बँकिंग, फायनान्स,
तर हे सर्व ही कर्मे वैश्य करतो. आणि शूद्र काय करतो? वैश्य, क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्या घरी नोकर म्हणून काम करतो किंवा त्यांची सेवा करतो. हे शूद्रांचे कर्म आहे. तर आपल्यामध्ये हे गुण नाहीयेत, हे गुण नाहीयेत, वैश्याचे सुद्धा गुण नाहीयेत. आपण कोण आहोत? शूद्र आहोत. व्यासदेवानी श्रीमद भागवतम मध्ये लिहिलंय, कलो शूद्र संभवा. म्हणजे जेव्हा आपण शास्त्र वाचतो तेव्हा आपले डोळे खाडकन उघडतात की आपण कोण आहोत. आता मी श्लोक म्हणते, शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्य पलायनं दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजं कृषि गोरक्ष्य वाणिज्यं वैश्य कर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम्. हरे कृष्ण. 18.43 शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. 18.44 कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. यत् प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. हरे कृष्ण. 18.46 सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण काय सांगत आहे, तुम्हाला तुमच्यामध्ये एखादा गुण आहे, त्या गुणानुसार सत्वगुणी असेल तर तुम्ही ब्राह्मणच व्हा, क्षत्रिय असेल तर तुम्ही राज्यकारभार, ऍडमिनिस्ट्रेशन, युद्धामध्ये म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स अशा क्षेत्रामध्ये तुम्ही जा. तुमच्या गुणानुसार तुमचा व्यवसाय निवडा आणि अशा तऱ्हेने तुम्ही आध्यात्मिक सिद्धी प्राप्त करू शकाल. तुम्हाला माझी प्राप्ती होईल असं नाहीये की कृष्ण फक्त ब्राह्मणांना अवेलेबल आहे, कारण दिवसभर ते उपनिषद, वेद अध्ययन करत असतात, लोकांना समजावून सांगत असतात. म्हणजे असं नाहीये की कृष्ण फक्त ब्राह्मणांना अवेलेबल आहे. तो क्षत्रियांना, शूद्रांना आणि वैश्यांना सुद्धा तो प्राप्त होऊ शकतो. पण इकडे कृष्णाने काय सांगितलंय की तुम्ही तुमचं स्वकर्म करा. एखादा क्षत्रिय जर सगळं सोडून म्हणायला लागला की मला संन्यास घ्यायचा आहे, ब्राह्मण जे करतोय तेच मी करणार आहे, हे मी तुम्हाला उदाहरण सुद्धा सांगितलंय की भरत महाराजांचं काय झालं. तर अशा तऱ्हेने जरी तुम्ही कर्म केलं, तुमचं गुणाप्रमाणे तुम्ही कर्म केलं तर तुम्ही तुमची आध्यात्मिक उन्नती सुद्धा होऊ शकेल. पण हे या कर्मामध्ये दोष आहे, हे कर्म आवडत नाही मला, या कर्मात दोष आहे म्हणून सोडून तुम्ही दुसऱ्याचं कर्म जर करायला लागला तर ते मात्र अहितकारी आहे. आता त्याच्यावर आपण आणि ऐकूया. श्रेयान् स्वधर्मो विगुणा परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभाव नियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. 18.47 मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. आता प्रत्येक माणसाला दुसऱ्याचं कर्म का करायचं असतं? कारण तो म्हणतो की माझ्या कर्मामध्ये कुठला तरी दोष आहे. क्षत्रिय म्हणेल की मी दिवसभर युद्धावर असतो, मी किती हजारो लोकांना मारतो, यात केवढं पाप आहे, म्हणून मला हे कर्म करायचं नाही, मला ब्राह्मण व्हायचं.
ब्राह्मण काय म्हणे की नाही, हे मला आता पूर्वी सतयुगामध्ये असं होतं की ते ब्राह्मण प्राण्यांना बळी द्यायचे आणि बळी दिलेला जो प्राणी व्यवस्थित मंत्र उच्चार करून ते बळी द्यायचे आणि हा जो प्राणी आहे हा डायरेक्टली मनुष्य योनीमध्ये जन्म घ्यायचा, जिकडे तुम्हाला आध्यात्मिक उन्नती होऊ शकते तुमची आणि कृष्ण प्राप्ती होऊ शकते. हे कारण होतं की त्या आत्म्याला डायरेक्टली ह्युमन फॉर्म द्यायचा. तर आता हा जर ब्राह्मण म्हणाला प्राण्याला बळी देणं म्हणजे हे चांगलं पाप कर्म आहे, हे मी कर्म करत नाही. हा, जर असे प्रत्येक जण म्हणत राहिले, वैश्य काय म्हणेल, बिझनेस करायला मला थोडं तरी खोटं बोलावंच लागतं, केवढं पाप आहे. तर असं जर प्रत्येक जण म्हणायला लागला की मी काय कर्म करतोय, या कर्मामध्ये दोष आहे म्हणून मी माझा कर्म करत नाही, तर कृष्णाने आपल्याला वॉर्निंग दिलंय की जर तुम्ही असं केलं तर मात्र ते तुम्हाला श्रेयस्कर राहणार नाही, ते अहितकारी आहे. तुम्ही तुमच्या गुणानुसार तुमचा वर्ण निवडा आणि त्याप्रमाणे तुम्ही कर्म करा. आणि अशा तऱ्हेने काय होईल बघा, आता इकडे त्यांनी स्लाइड दाखवली आहे. एक माणूस आहे, त्यांनी या 7 प्राण्यांना समोर उभं केलंय आणि त्यांना सांगितलंय की जो या झाडावर पहिल्यांदा चढेल त्याला मी बक्षीस देणार आहे. हत्ती म्हणेल मी झाडावर चढायला लागलो तर झाडच खाली पडेल पूर्ण. पेंग्विन म्हणते झाड म्हणजे काय, मी झाड कधी बघितलंच नाही. मासा म्हणतोय की मी पाण्याच्या बाहेर आल्यावरच मरून जाईल. हे सील आहे, सील पण विचारतंय की झाड म्हणजे काय आणि झाडावर कसं चढायचं. हा, कुत्रा प्रयत्न करणार आहे, पण कावळा आणि माकड हे सर्कन वर जातील. आता कुत्रा दिवसभर प्रयत्न करेल झाडावर चढायचा, पण तो अयशस्वी होईल. त्याचप्रमाणे आपण सुद्धा जेव्हा आपलं कर्म आपल्या गुणानुसार निवडतो तेव्हा आपल्याला ते कर्म अगदी नैसर्गिकरित्या करायला येतं. ज्याप्रमाणे हा कावळा झाडाच्या वर जाईल आणि माकड, आणि त्याच्यामुळे नैसर्गिकरित्या ज्या गुणात आहोत ते कर्म केल्यामुळे आपल्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी, आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आपल्याला वेळ मिळतो. ते कर्माचं जे काय आपण जो व्यवसाय निवडलेला आहे त्याचं फळ सुद्धा आपण खूप आनंदाने अर्पण करू शकतो कृष्णाला. आता तेच हा कुत्रा बघा, हा ट्राय करणारे, प्रयत्न करणारे झाडावर चढायचा, पण किती प्रयत्न जरी केले तरी हा सफलच होणार नाही आणि शेवटी काय येईल, त्याला फ्रस्ट्रेशन येईल. त्याचप्रमाणे आपल्या गुणानुसार आपण आपला व्यवसाय निवडला नाही तर काय होतं, आपल्याला सुद्धा असंच फ्रस्ट्रेशन येतं आणि एखादा फ्रस्ट्रेटेड माणूस कृष्णाचा विचार सुद्धा करू शकत नाही. हा, तर अशा तऱ्हेने आपल्याला कृष्णाने सांगितलंय की जे तुम्ही तुमचा वर्ण आहे तो गुणावर अवलंबून आहे, तुमच्या जन्मावर नाही. आणि तुम्ही परक्याचं कर्म करू नका. तुम्ही ज्या गुणात आहात तेच कर्म तुम्ही करा, जरी त्यामध्ये दोष असतील तरी सुद्धा तुम्ही तेच कर्म करा आणि अशा तऱ्हेने आपल्या आध्यात्मिक उन्नती होऊ शकते. तर वर्णाश्रमा मागचं तत्व काय आहे, हे तत्व आहे की सेल्फ डेव्हलपमेंटसाठी आपल्याला वेळ राहतो आणि कृष्णाचा विचार आपण करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 18.49 जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. आता हरे कृष्ण. माताजी, अकर्मी. हा बोला. माझं चार्जिंग 11% राहिलेले, तोपर्यंतच मी आहे. चालेल नंतर चालेल चालेल. हा हा तर हा इकडे बघा की हे जे आहे अकर्मी कोण आहे ते त्यांनी आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलं. तो कसा आहे, आत्मसंयमी, अनासक्त आहे,
सर्व भोगांना तुच्छ मानतो. तर असा जो माणूस आहे त्याला आपण अकर्मी म्हणतो. हा, आता इकडे आत्मसाक्षात्कारी कोण आहे हे आपल्याला सांगणार आहे या श्लोकामध्ये. कुमुद माताजी श्लोक वाचा. हरे कृष्णा. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्ति लभते पराम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 18.54 आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मिथ्याहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. म्हणजे जर जो आत्मसाक्षात्कारी असतो त्याच्यामध्ये इकडे जे काही दिलेला आहे तो मिथ्याहारी असतो, त्याची इंद्रिय नियंत्रित असतात. तर हे सगळे गुण दिलेले आहेत जो आत्मसाक्षात्कारी असतो तो. आता जो आत्मसाक्षात्कारी असतो तो बघा, त्याला प्रत्येक भूतामध्ये म्हणजे प्रत्येक प्राण्या, पशु, पक्षी मध्ये तोच परमात्मा दिसतो. तर आपल्याला जर कृष्ण प्राप्ती हवी असेल किंवा कृष्णाच्या प्रेममय भक्ती च्या सेवेमध्ये आपल्याला जायचंय, तर ही पहिली पायरी आहे. आपण ब्रह्मभूत स्तरावर पोचल्यानंतर मग भक्ती चालू होते. प्रेममय भक्ती सेवा म्हणजे ज्याच्यामध्ये आपण एखादा रोल असतो आपला, की मी कृष्णाची आई आहे, मी कृष्णाची सखी आहे किंवा मी कृष्णाचा सेवक आहे. तर अशा तऱ्हेने पहिली पायरी काय असते, ब्रह्मभूत स्तरावर आपण पोचायला पाहिजे. आता एक 10-15 मिनिटातच आपला होईल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भक्त्या मामभिजानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो मा तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद् अनन्तरम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 18.56 नाही सॉरी 55 मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे भगवत धामात जर आपल्याला प्रवेश हवा असेल तर भक्ती कशी पाहिजे, अनन्य भक्ती पाहिजे आपल्याला. हे जे 55वा श्लोक आहे हा पूर्ण भक्ती योगाचा हा श्लोक म्हणजे सार आहे, की अनन्य भक्ती तुम्ही करा आणि मग भगवत धामात तुम्ही प्रवेश करू शकाल किंवा तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकेल. कुमुद माताजी. हरे कृष्णा. सर्व कर्माण्यपि सदा पूर्वाणो मध्यपाश्रयः मत्प्रसादात् अवाप्नोति शाश्वतं पदम् अव्ययम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. 18.56 माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. बघा इकडे माझ्या कृपेने प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय, स्वप्रयत्नाने आपण कधीही पुढे जाऊ शकत नाही. आपल्याला कृष्णाची कृपा लागते किंवा कृष्णाच्या शुद्ध भक्तांची कृपा लागते, मग आपल्याला आपण कृष्णधामात प्रवेश करू शकतो. माझे शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारचे कर्मे करत असला तरी, म्हणजे कृष्णाचे जे शुद्ध भक्त असतात ते विचार काय करतात, माझं शरीर, माझं मन, माझी बुद्धी ही कृष्णाचीच शक्ती आहे आणि ते त्यांच्याकडे असलेलं घर, गाडी या सर्वाला ते काय म्हणतात, ते माझं नाहीये, ही कृष्णाची प्रॉपर्टी आहे. आणि ते स्वतःला काय समजतात की मी
कृष्णाचा एक छोटासा सेवक आहे आणि ही चेतना त्यांच्या मनात असल्यामुळे ते काम करायचं सोडत नाही. मग ते त्याग कशाचा करतात? मिथ्या अहंकाराचा त्याग करतात, की मी करता आहे, मी भोगताय. हा जो अहंकार आहे, या अहंकाराचा त्यांनी कधीच त्याग केला असतो आणि ते पूर्णपणे कृष्णाच्या आश्रयावर अवलंबून असतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वम् अहंकारान् न श्रोष्यसि विनक्ष्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. 18.58 जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने आपल्याला चॉईस दिलाय. तुम्हाला काय करायचंय? माझ्याशी कनेक्ट राहायचंय का तुम्हाला? माझ्याशी जर कनेक्ट राहिला तर माझ्या कृपेने तुम्ही सर्व संकटे पार कराल. म्हणजे कृष्ण काय सांगत आहे? हे भौतिक जग आहे, संकट येणारच आहे. हा भवसागर आहे. ज्याप्रमाणे सागर कधीही शांत राहू शकत नाही, वादळ येणार, लाटा उसळणार, त्याचप्रमाणे या भौतिक जगात सुद्धा संकट येणार. पण माझ्या कृपेने तू सर्व संकटे पार करशील, असं स्वतः कृष्णाने सांगितलं. आणि त्याच्या बरोबर उलटही सांगितलेलं आहे, की समजा जर तू या भावनेने किंवा माझ्याशी तू डिस्कनेक्ट राहिलास तर काय होईल? तुझ्यामध्ये अहंकार आहे, मिथ्या अहंकार आहे, मग काय होईल? तू नाश पावशील. म्हणजे चॉईस आपल्याला दिलेला आहे. आपल्याला आपण जर कृष्णाशी कनेक्ट झालो तर कृष्ण सांगतोय काय होणार आहे? तू सर्व संकटे पार करशील. आणि तू माझ्या बरोबर डिस्कनेक्ट राहिला तरीही कृष्ण सांगत आहे की तू नाश पावशील. हरे कृष्ण. ईश्वरा सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्णा. तुम्ही लिहून गेल्या वाटत. हा, तुम्ही वाचा. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशन करीत आहे. ही सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहे. हरे कृष्णा. बघा इकडे कृष्णाने सांगितलंय मी तुमच्या हृदयामध्ये स्थित आहे आणि कृष्ण आपलं जे भ्रमण आहे त्याचा तो डायरेक्टर आहे. आता आपलं हे आयुष्य संपलं, पुढे आपण 84 लक्ष योनींमध्ये कुठे जाणार आहे हे जे डायरेक्शन आहे हे सगळं कृष्णाच्या हातात आहे. कृष्ण ठरवतो आणि आपण आपलं शेड्यूल थोडंसं बदललं पाहिजे. तुम्ही तुमच्या शेड्यूलकडे बघा. सकाळी उठतो, आपण ब्रेकफास्ट करतो, नोकरीला जातो, जिमला जातो, एक्सरसाइज करतो, मैत्रिणींकडे जातो, कधी सिनेमाला जातो. हे जे सगळं आपण करत आहे ते आपल्या स्थूल शरीरासाठी आणि सूक्ष्म शरीरासाठी करत आहोत. पण आपण रिशेड्युलिंग केलं पाहिजे. कुठेतरी मधोमध कृष्णासाठी काहीतरी कार्य किंवा कर्म केलं पाहिजे, कारण असं केल्यानेच आपल्याला खरा आनंद मिळू शकेल. एकदा कृष्णाला समजलं, हो यांना काय करायचंय, माझ्यासाठी कार्य करायचंय, माझ्यासाठी सेवा करायचंय. मग कृष्ण बरोबर आपल्याला डायरेक्ट करेल, आपल्याला मार्ग मिळेल. आणि मग कृष्ण म्हणे, अरे हे सारखं एकसारखा माझा विचार करताय, आता परत यांना मी भौतिक जगात टाकत नाही, जन्म मृत्यू चक्रात, यांना माझ्याकडे येऊ दे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत
तत्प्रसादात् परां शांतीं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्णा. आय एम सॉरी माताजी, मी विसरली. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. म्हणजे जर आपल्याला कृष्णाकडे जायचं असेल तर आपण त्याला पूर्ण शरण गेलो पाहिजे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृशेत अशेषेण यथेच्छसि तथा कुरु. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितलेले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्णा. बघा, यथा इच्छिते तथा कुरु. इतका वेळ कृष्ण गीता सांगत आहे. कृष्ण कोण आहे? सर्व लोक महेश्वर, ईश्वरांचा सुद्धा ईश्वर आहे, अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे. पण तरी तो आपल्या मित्राला काय सांगत आहे? अर्जुनाला यथा इच्छिते तथा कुरु. हे जे आहे ना, ही बेस होते कुठल्याही रिलेशनशिप साठी. कुठल्याही रिलेशनशिप मध्ये फ्रीडम दिला पाहिजे. असं नाही की मी सांगतोय तेच बरोबर आहे, मी सुप्रीम आहे, चल आता उठ आणि युद्ध कर. बघा, हे सुद्धा बोलणं जे आहे आपल्याला भगवद्गीतेतून ही कम्युनिकेशन स्किल काय आहे ते समजते. कुठलाही नातेसंबंध असेल, एनी रिलेशनशिप थ्राइव्स ऑन 5 A's. थोडंसं इंग्लिश मध्ये बोलते, मला मराठीत ट्रान्सलेट करायला जरा अवघड जातं. A फॉर अटेन्शन, मग A फॉर अफेक्शन, अप्रिसिएशन, अलाउन्स आणि ऍक्सेप्टन्स. या 5 गोष्टी असतील तर तुमचं नातं फुलतं. या 5 गोष्टी नसतील तर मग कुठे ना कुठेतरी काहीतरी वाचतं, काही दुःख होतं कोणाला, काही. तर हे जे 5 A's आहेत इन अ रिलेशनशिप, हे खूप महत्वाचे आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अलाउन्स, म्हणजे फ्रीडम. दुसऱ्याला तुम्ही फ्रीडम दिला पाहिजे. मग इकडे अर्जुन कृष्ण अर्जुनाला एवढं सांगून सुद्धा सांगतोय यथा इच्छिते तथा कुरु. आता आपण बघूया अर्जुन काय सांगणार आहे. आता हा सुद्धा महत्वाचा श्लोक आहे. हा 9.34. इकडे सुद्धा कृष्णाने हेच सांगितलंय. दोनदा जेव्हा कृष्ण तीच गोष्ट सांगतो तेव्हा लक्षात ठेवा, ती महत्वाची आहे. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु अमे वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोसि मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहे. हरे कृष्ण. बघा, कृष्ण काय सांगतोय हे सांगतच आहे आपल्याला. माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझेच पूजन कर, मलाच नमस्कार कर. पण सांगताना बघा, निश्चितपणे तुला माझी प्राप्ती होईल. हे मी तुला हे प्रतिज्ञेने सांगत आहे. म्हणजे कृष्ण नुसतं सांगत नाही हे कर हे कर हे कर मग तुला माझी प्राप्ती होईल. निश्चितपणे आणि प्रतिज्ञेने मी तुला हे सांगत आहे, प्रतिजाने. तर बघा, म्हणजे कृष्णाला आपण किती हवे आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व धर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्माचा परित्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापापासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. आता हा श्लोक 2 तऱ्हेने सांगता येतो. काही जण म्हणतील की मी खूप पापी आहे, मी कसा काय हरे कृष्णाचा मंत्र म्हणू. नाही, मी काय म्हणणार नाही. त्यांना कृष्ण सांगतो की तुम्ही घाबरू नका.
तुम्ही मला शरण या आणि मी तुम्हाला सर्व पापांपासून मुक्त करेन. हा एक हे झाला समजून सांगता येतो असा. आणि दुसऱ्या तऱ्हेने आता इतकं कृष्ण सांगतोय अर्जुनाला, तू तुझा धर्म सोडू नकोस, तुझी ड्युटी तू कर, विहित कर्म तू केलंच पाहिजे. आता इकडे कृष्ण अचानक अर्जुनाला सांगतो की सगळ्या कर्तव्यांचा त्याग कर, सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि मलाच शरण ये. म्हणजे काय, हा जो उपदेश आहे हा गुरु आपल्या शिष्याला देतो की आता तू संन्यास घे, किंवा आता तू सगळी भौतिक कर्म आहे ती कर्म न करता फक्त माझ्यासाठीच कर्म कर. जेव्हा गुरुला समजतं की या भक्ताची किंवा आपल्या शिष्याची आता पूर्ण चित्तशुद्धी झाली आहे, तेव्हाच हा उपदेश एखादा गुरु आपल्या शिष्याला करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इदं तेना तपस्काय न भक्ताय कदाचन न च शुश्रूषवे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. जो तप करत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परम गुह्य ज्ञान कधी सांगू नये. हरे कृष्ण. आता इकडे मात्र आपल्याला श्रील प्रभुपाद काय सांगतात की आपल्या त्यांच्या गुरुनी त्यांना सांगितलं होतं, तू पाश्चात्य देशात जा आणि सर्वांना कृष्ण ज्ञान दे. हा, आपल्याला श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय तेच सांगितलंय. मी जी पुस्तकं लिहिली आहे त्या पुस्तकं तुम्ही इतर लोकांना द्या, लोकांना सांगा अशी अशी भगवद्गीता चालू आहे, आमच्या मंदिरात या, भगवद्गीता ऐका. तर आपण कृष्णाने जरी सांगितलंय की भक्ताला ही भगवद्गीता किंवा हे ज्ञान कधीच देऊ नये, आपण चान्स घेतो कारण आपल्या गुरुनी आपल्याला सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैष्यत्य संशयः. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, त्यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. बघा, म्हणजे इकडे तुम्ही नुसतं इमॅजिन करा, श्रील प्रभुपादांनी पूर्ण पृथ्वीवर हे कृष्ण ज्ञान लोकांना दिलं, लोकांपर्यंत पोहोचवलं. मग श्रील प्रभुपाद हे किती प्रिय असतील श्रीकृष्णांना, कृष्णपृष्ठाय भूतले. आणि तुम्ही नुसतं मला सांगा की तुम्हाला हे ज्ञान भगवद्गीतेचं मिळालंय, श्रील प्रभुपादांनी दिलेलं आहे, तर तुम्हाला त्या उपकारांची फेड सुद्धा करता येईल का? त्यांनी आपल्याला जे काय दिलंय त्याची फेड करता येईल का? मला सांगा बरं. नाही. नाही. तर एवढं त्यांनी आपल्याला ज्ञान दिलेलं आहे, त्याची परतफेड आपण करूच शकणार नाही. पण एक छोटीशी गोष्ट करू शकतो. हे जी भगवद्गीता क्लास आहे, आमची लिंक आहे, तुम्ही मॅक्झिमम लोकांना कळवा, ग्रुपमध्ये पाठवा, ज्यानी श्रील प्रभुपादांना खूप आनंद होईल. छोटीशी गोष्ट आपण करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा, श्रील प्रभुपाद हे किती प्रिय आहेत श्रीकृष्णांना. हरे कृष्ण. अद्येषते च य इमं धर्म्यं संवादम् आवयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्याम् इति मे मतिः. आणि मी घोषणा करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे
अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. याला म्हणतात अज्ञात सुकृती. तुम्ही 18 दिवस आला, तुम्ही भगवद्गीता ऐकताय, वाचताय, तर तुम्ही काय केलं हे तुम्हाला माहित नाहीये. अज्ञात सुकृती म्हणजे तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे. काय केलेलं आहे? तुमच्या बुद्धीद्वारे तुम्ही कृष्णाची पूजा केली आहे. बघा, म्हणजे कृष्ण आपल्याला किती देऊ इच्छितो असं नाही, अशीच पूजा केली पाहिजे, तशीच पूजा केली पाहिजे. रोज तुम्ही भगवद्गीता उघडून रोज 5-5 श्लोक जरी वाचले तरी बुद्धीद्वारे तुम्ही समजून घेतले ते, म्हणजे काय, बुद्धीद्वारे तुम्ही कृष्णाचंच पूजन करत आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रद्धावानन् असूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा, जे श्रद्धेने द्वेष न करता ही भगवद्गीता श्रवण करतात त्यांना काय मिळतंय? ते सर्व पापापासून मुक्त होतात आणि त्यांना उच्च ग्रहांची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्लोक क्रम 73. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान् मयाच्युत स्थितोऽस्मि गतसन्देहः करिष्ये वचनं तव. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशय मुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. बघा, आता अर्जुनाने सांगितलंय माझा भ्रम नष्ट झालेला आहे आणि मी युद्ध करायला तयार आहे. हरे कृष्णा. श्लोक क्रम 74 ते 76. संजय म्हणाला, याप्रमाणे श्री कृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परम गुह्य ज्ञान योगेश्वर श्री कृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्री कृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. बघा, ही गोष्ट तुम्हाला सुद्धा जाणवेल. आता कुमुद माताजींना विचारा, ते एक सारखे जितक्यांदा मी येते ते श्लोक पठण करतात, तोच अनुवाद वाचतात. तर हे का ते वाचत आहेत? कारण पुन्हा पुन्हा हर्ष होतोय. जर आनंद नसता ना तर कोणीच आलं नसतं. मग आपल्याला इतका आनंद का मिळतो परत परत कृष्णाचं त्याच कथा ऐकून, तेच श्लोक वाचून? कारण कृष्णाचा जो आनंद आहे, कृष्ण आनंद स्वरूप आहे आणि अमर्यादित आहे तो आनंद. त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा जो आनंद मिळतो ना त्याला मर्यादाच नसते आणि दर खेपेला आपण नवा रस चोखतो. आपल्याला नवीन साक्षात्कार होतात. तर हे जे आहे तुम्ही इतर को-होस्टना सुद्धा विचारा, ते सुद्धा तुम्हाला हेच सांगतील. बरं, हरे हे झालंय कृष्णा. ना? नाही, हा नाही झाला माताजी. 76 पर्यंत 77. बरं. हरे कृष्णा. हे राजन, भगवान श्रीकृष्णाचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे म्हणजे बघा, संजय तीच गोष्ट त्याला जणू काय एक्सप्रेस करायला येत नाही. तोच आनंद कसा मी एक्सप्रेस करू, तो वेगवेगळे शब्द सांगून धृतराष्ट्राला सांगत आहे. हरे कृष्णा. हा शेवटचा श्लोक आहे या भगवद्गीतातला. खूप महत्वाचा, म्हणजे माझा हा मनामध्ये खूपच त्याची गोडी आहे. मला वाटतं सर्वांनी सगळ्यांना ऐकावं. सांगा तुमच्या पाठी म्हणायला. हा माताजी, सर्वजण प्लीज, माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे, हा शेवटचा श्लोक आहे, तर प्लीज सर्वजण अनम्यूट व्हा. उषा माताजी आपणही व्हा, प्लीज अनम्यूट व्हा.
हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्लीज अनम्यूट व्हा. हा, ओके. यत्र योगेश्वर कृष्णः. बोला. यत्र योगेश्वर कृष्ण तत्र पार्थो धनुर्धरः. यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिः. तत्र श्रीर्विजयो भूतिः पानेतिर्मतिर्मम. ध्रुवानीतिर्मतिर्मम. हरे कृष्णा. धन्यवाद हरे सर्वांना. कृष्णा. खूप खूप धन्यवाद. तर माझ्या आता- म्हणण्यावरती तुम्ही आला. आता आता हातपात वाचून इकडे घेते माताजी. हा. जिथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत, ते निश्चितच ऐश्वर्य, विजय आणि असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे असे संजयचे मत आहे. हरे कृष्णा. तर हे निष्कर्ष संजयनी सांगून टाकलाय. कोण जिंकणार आहे युद्ध? पांडव जिंकणार आहे हे धृतराष्ट्राच्या तोंडावर सांगितलंय की जिकडे जिकडे योगेश्वर कृष्ण आणि जिकडे जिकडे महान धनुर्धर अर्जुन आहे तिकडे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. म्हणजे एका लाईन मध्ये, एका श्लोकात संजयने सांगितलं पांडव युद्ध जिंकणार आहे. कन्क्लुजन देऊन टाकलेत त्यांनी. काय झालं? कन्क्लुजन. हा. एका श्लोकामध्ये त्यांनी सार टाकला की जिथे सगळं. भगवान कृष्ण आहे आणि जिथे धनुर्धर पार्थ आहे, जिकडे त्याचा भक्त आहे. हा, आणि तिथे विजय, श्री ऐश्वर्य आणि असामान्य, ज्याचे ते काही सामान्य नाहीये ते सामर्थ्य आणि नीती आहे. ते माझंच मत आहे आणि ते तसंच होणार आहे. आणि आपण सुद्धा जेव्हा कृष्णाचे भक्त होतो तेव्हा आपल्याला सुद्धा या सर्व गोष्टी मिळतात. तर आता आपला हा अध्याय संपलेला आहे. आज आपण काय बघितलं? आपण बघितलं कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता, त्याग आणि संन्यास म्हणजे काय याच्याबद्दल विस्ताराने कृष्णाने अर्जुनाला सांगितलं. मग कर्म सिद्धीस जातो तर त्याचं कारण काय असतं याचा अनालिसिस करताना पहिल्यांदा कृष्णाने सांगितलंय कर्माचे 5 घटक कोणते आहेत आणि त्याची अनुमती असल्यावरच कर्माला यश मिळू शकतं. मग 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. तुमचं ज्ञान, ते कर्म, तो कर्ता, त्या कर्त्याची बुद्धी, निश्चय, सुख, तर या सर्व गोष्टी 3 गुण नियंत्रित करतात. मग वर्णाश्रमाबद्दल मी तुम्हाला सांगितलं. ब्रह्मभूत स्तरावर स्थिर झाल्यानंतरच आपल्याला पुढे अनन्य भक्ती किंवा प्रेममय भक्ती करता येते. मग शुद्ध भक्तीबद्दल कृष्णाने सांगितलंय की अनन्य भक्ती केल्याने मला शरण आल्यावर तुम्ही भगवत धामामध्ये प्रवेश करू शकता. आणि निष्कर्ष जिकडे जिकडे कृष्ण आहे आणि जिकडे जिकडे अर्जुन आहे म्हणजे कृष्णाचा भक्त आहे तिकडे ऐश्वर्य आहे, यश आहे, आणि नीती आहे, धर्म आहे, अशा ज्या सर्व गोष्टी आहेत जिकडे जिकडे कृष्ण आहे तिकडे तिकडे हे सर्व आहे. तर एका श्लोकामध्ये संजयने सांगितलं की हे पांडव आहेत हे विजयी होणार आहे. तर आपला आता अध्याय संपलेला आहे. आता मी गीता महात्म्य वाचते आणि मग आता रेकॉर्डिंग स्टॉप. हो.